मी प्रियांका तुमचं सर्वांचं सुषमा गावंड या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। तर आज 5वा दिवस आहे, गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस आहे आणि हा दिवस कधी येऊ नये असं वाटतं। 5 दिवस कुठे गेले कसे गेले काहीच समजलं नाही, पण बाप्पा आले, खूप छान वाटलं, एन्जॉय केला, सर्व एकत्र आले, खूप मजा मस्ती केली सर्वांनी मिळून। आणि आज बाप्पा जाणार, आज बाप्पांना निरोप द्यायचा आहे। तर आता याच्या पुढे जे काही असेल ते मी तुम्हाला दाखवते। टाल पाहिजे, टाल पाहिजे पप्पा, टाल। हे लागेल लागेल तर इथे बघा आज बाप्पांचं विसर्जन आहे आणि खूप जोरात पाऊस पडतोय। पप्पा टाटा कर, टाटा। पप्पा बोलवते। आता इथे बाप्पांच्या प्रसादासाठी पुरणपोळीची तयारी सुरू आहे। गरम आहे। डाल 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 पाहिजे काय? बाबू लोणचे देऊ, बाबू लोणचे देऊ, देऊ। मम्मा बोल, मम्मा बोल, मध्ये मम्मा बोल। याच्यात टाकू, बस झाला, बस एकदम पाय पाहिजे, अजून अजून पाहिजे, जा खा। भाजी देत नाही मम्मी, देत नाही।
तुझा ग्लास चला तर आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे ना, तर नैवेद्यासाठी आम्ही पुरणपोळीचा प्रसाद बनवतो. चला आता गणपती बाप्पा निघालेले आहेत. मोरया. जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन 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 पनवेलला जायला निघालेलो आहोत श्री साई सदांचा विघ्नहर्ता विसर्जन करायला. तर तो पण आता व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.